को पावर्ड बाय विमल। विमल बोलो जुबा केसरी। शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते जगन्नाथ अभ्यंकर जी आमच्या सोबत आहेत। सर, आज मतमोजणी होणार आहेत, काय अपेक्षा आहेत, काय सांगेल सर? काय आमच्या अपेक्षा निश्चितपणे अशा आहेत की निवडणुकीमध्ये या आम्हाला विजय 100% मिळेल। ज्या पद्धतीचे प्रयत्न हे शिक्षकांपर्यंत पोचण्याचे झाले, आदरणीय उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीने महाविकास आघाडीचा परिपूर्ण पाठिंबा आमच्याशी आमच्यासोबत जोडला, त्यामुळे मला निश्चितपणे खात्री आहे की आम्ही 100% विजयी होऊ। तुमच्या समोर अनेक उमेदवार होते, मतदानाच्या दिवशी जे मतदाता आहेत त्यांच्यामध्ये कसा प्रकारचा उत्साह पाहायला मिळाला होता त्या दिवशी? प्रचंड उत्साह होता। आमच्या बूथवर ज्या पद्धतीने गर्दी जमा झाली होती शिक्षकांची, ती सुद्धा केवळ शिक्षकांची, आमच्या याच्यामध्ये काही भाडोत्री नव्हते, काही विद्यार्थी आणलेले नव्हते, काही कामगार आणलेले नव्हते, कुठल्या सहकारी पतपिढीचे लोक आणलेले नव्हते, फक्त शिक्षक, मुख्याध्यापक, संस्था चालक या पलीकडे आमच्या त्या बूथवर कोणी नव्हतं। भरभरून प्रतिसाद हा त्या बूथवर बघितल्यानंतर माझी खात्री आहे की संपूर्ण मुंबईमधल्या शिक्षकांनी पूर्णपणे समंजसपणे विचार केला आणि जी व्यक्ती विधान परिषदेमध्ये शिक्षकांची बाजू भक्कमपणे मांडू शकते अशाच व्यक्तीला आपण निवडून दिलं पाहिजे, अशा पद्धतीनेच मतदान झालेलं असल्यामुळे आम्हाला खात्री आहे। जिंकल्यानंतर सर पहिला काम काय करणार तुम्ही? बऱ्याच अशा समस्या आहेत शिक्षकांच्या की ज्या तातडीने सोडवणं आवश्यक आहे, ज्यामध्ये जुनी पेन्शन योजना, त्या संदर्भात निश्चितपणे शासनाचं मत अनुकूल तयार करणं हे माझं प्राधान्य राहणार आहे। त्याच्याशिवाय आणखी संचमान्यतेच्या संदर्भात जे अतिशय चुकीचे निर्णय 15 मार्च 2024 सुद्धा राज्य शासनाने जे काढलेले आहेत, ते निर्णय राज्य शासनाला परत घेण्याच्या दृष्टीने मी तातडीने प्रयत्न करेल, जेणेकरून या ठिकाणी नुसतं मुंबईच नव्हे पण मुंबई बाहेरचे सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिरिक्त होणारे जे शिक्षक आहेत त्यांच्यावर नोकरी घालवण्याचे किंवा अतिरिक्त होऊन कामाविना त्या ठिकाणी राहण्याचे जे आज प्रसंग निर्माण झालेले आहेत ते टळावेत या दृष्टीने मी सातत्याने प्रयत्न करेल। कॅमेरामॅन रोहन साहू, गोविंद ठाकूर, TV9 मराठी, मुंबई। को पावर्ड बाय विमल। विमल बोलो जुबा केसरी। हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी। काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं।